नमस्कार, मी अश्विनी अष्टेकर. महाराष्ट्र डिस्कवरी चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये बनवली जाणारी पारंपरिक डिश म्हणजेच नारळी भात. तर आज मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूयात. नारळ, तांदूळ, तूप, वेलची, दालचिनी, लवंग, केशर, साखर, बदाम, काजू, पिस्ता. इथे आता नारळाचं वरचं साल काढून घेतलं आहे आणि आता ह्याचे तुकडे करून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे आपण सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण कोमट पाणी टाकणार आहोत. आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ऍड केलं होतं, त्यात आपण पाणी दूध काढून घेणार आहोत. हे असं होतं. हा जो चौथा राहिलेला आहे त्या परत मिक्सर मध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ऍड करून परत एकदा मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं. आता मी तो चौथा राहिला होता तो मिक्सर मध्ये पाणी ऍड करून फिरवून घेतला आहे. आता तो परत आपण ह्याच्यामध्ये गाळून घेणार आहोत. अर्ध्या नारळापासून मी हे 3 वाटी दूध काढलेलं आहे. इथे मी 1 वाटी तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता आपण 2 चमचे इथे तूप टाकणार आहोत. आता आपण इथे 2 चमचे तूप टाकलेलं आहे. ते छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे 3 वेलची टाकली आहे, 3 दालचिनीचे तुकडे आणि 3 लवंग. त्याची मुठभर बदाम ऍड केले, काजू आणि पिस्ता. ते सगळं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं. ते छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ ऍड करणार आहोत. तांदूळ तुपामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. तांदूळ फ्राय झाला चांगला की तो असा हलकासा होतो. तिथे तांदूळ आपला हलकासा लालसर झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण दूध बनवलं आहे नारळाचं ते ऍड करणार आहोत. थोडंसं चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे.
मी केसर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे जे केसरचं लाल पाणी झालं आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यावर शिजण्यासाठी झाकण ठेवणार आहोत. मंद आचेवर आता आपण याला 15 मिनिटं ठेवणार आहोत. 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत आणि अजून थोडी वाफेवर शिजून घेणार आहोत. परत झाकण ठेवून 5 मिनिटं आपण ह्याला वाफ देणार आहोत. चला 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूयात. तर त्याच्यावर आपण थोडंसं तूप घालूयात. आता भाताचा खूप छान सुगंध येत आहे. तर आपला हा नारळी भात आता तयार झाला आहे.